आईला वयात आलेली पोरं जीवाला घोर. बॉबी काय रे, काय चाललंय तिकडं? काही नाही पप्पा. बापरे, तुझ्या पप्पांनी रंगे हात पकडलं. बॉबी जाते मी. बॉबी लवकर इकडे ये. कोण होती ती? अहो पप्पा, ग ग ग गोरे काकूंची पप्पा मी होती ती. क्लास कधी आहे ते विचारायला आली होती मला. क्लास कधी ते विचारायला आली होती का पप्प्यान टप्प्या द्यायला आली होती? सगळं बघितलंय मी. परत नाही करणार पप्पा. चूक झाली. मी प्रेमामंदी पडलो या बिघडलो या.